आणि मग ज्येष्ठ मंडळींची बैठक बसली. सगळे ज्येष्ठ मंडळी बसले आणि गुरुदेव वशिष्ठजी म्हणाले, हे राम, मला नेमकं धर्म काय भरताच्या प्रेमापुढं लक्षात येत नाहीये. भरताचं प्रेम एवढं प्रबळ झालंय. राम, भरताचं म्हणणं तरी ऐकून घ्या. भरतजी उभा राहिले. भरत उभा राहण्यापूर्वी राम म्हणाले होते, गुरुदेव, भरतासारखा बंधू मला मिळाला हे माझं भाग्य. त्रैलोक्यात असा भाऊ मिळणार नाही. आणि गुरुदेव, तुम्ही म्हणत असाल ना, भरत जे म्हणेल ते मी करेन. भरत उभा राहिले आणि भरतजी बोलू लागले, मी लहान आहे, काय बोलावं मला कळत नाही. इथं गुरुदेव उभा आहे, माता आहेत, पण मला या क्षणी केवळ एक वाटतं, रामदादा, अयोध्येला अनाथ करून आपण निघून आलात. तुमच्या विना अयोध्या अयोध्या नाही. आपण माघारी यावं. अयोध्येचं राज्य माझं कधीच असू शकत नाही. ते राज्य तुमचं आहे, तुम्ही स्वीकारावं. पितृवचन पाळण्यासाठी वाटलंच तर मी आणि शत्रुघ्न जातो. तुम्हाला हे मान्य नसेल, लक्ष्मण दादांना माघारी पाठवा, मला सोबत घ्या. तुमच्या विना अयोध्येला माघारी जावंसं वाटत नाही. या सगळ्या गोष्टीला मी कारणीभूत आहे. हे सगळं माझ्यामुळे घडलं, ही भावना आहे माझ्या मनामध्ये. मला तुमच्या विना माघारी अयोध्येचं तोंड पाहण्याची इच्छा नाही. काहीही करा, पण आपण अयोध्येला माघारी निघा, माघारी चला. मंडळी, त्याच वेळेला दोन दूत आले बघा. ते मिथिलेचे दूत होते. त्या दूतांनी सांगितलं, महाराज जनक जवळ आले आहेत. उद्या सकाळपर्यंत महाराज जनकांचं आगमन या ठिकाणी होईल. महाराज जनक आले आहेत. भरतालाही बरं वाटलं, कुणीतरी ज्येष्ठ आलाय. आता रामदादांना माघारी घेऊन जाताना मला सहाय्य होईल. ती सभा मोडली. जनकजींचं दुसऱ्या दिवशी आगमन झालं. जनकजींचं आगमन झालं, स्वागत केलं गेलं. राम सामोरे गेले. जानकी सामोरे गेली बघा आपल्या पित्याला. पिता जानकीकडे बघतो आहे, जानकी आपल्या वडिलांकडे बघते आहे. दोघांच्याही डोळ्यांमध्ये आसवांचा ओघळ. काय दैवगती असते हो. याच्या पूर्वीची भेट घडली होती राजवाड्यामध्ये, आणि आता भेट घडते आहे थेट वनामध्ये. एखाद्या बापानं फार मनोरथ मनाशी बाळगून एखाद्या चांगल्या घरी दिल्याची भावना मनात ठेवून विवाह करावा. चांगलं घर आहे, चांगलं घर आहे असं म्हणावं, आणि नंतर तिथं काहीतरी अघटित घडल्यामुळं वेगळं निर्माण व्हावं. आणि बऱ्याच वर्षानंतर बाप मुलीला भेटण्यासाठी तिच्या सासरात यावा, आणि मुलगी कुणाच्या तरी शेतामध्ये खुरपत बसलेली बघावी. त्या बापाची काय अवस्था होत असेल हो. जनक राजाची अवस्था अगदी ह्या अशा बापासारखी आहे. पण जनक राजाचा ऊर अभिमानानं दाटून आला होता. अभिमान वाटला होता, माझी कन्या राजमहालात नाही थांबली. माझी कन्या पतीच्या पाऊलावर पाऊल टाकत नारी धर्म पाळण्यासाठी या ठिकाणी आली आहे. अभिमान वाटला. जनक जानकीला भेटले, जानकी जनकांना भेटली. सुनैनाजी सोबत आले आहेत, त्यांनाही वंदन केलं गेलं. दिवस पुढं सरकू लागला. रात्र झाली. मंडळी, रामायणात एक उल्लेख येतो बघा रामचरितमानस मध्ये. कौशल्याजी सुनैना मातेला भेटल्या आणि म्हणाल्या, सुनैनाजी, माझ्या मनातला भाग तुम्हाला सांगते बघा. काही घडावं, पण भरत रामाबरोबर जर गेला तर ते जास्त योग्य राहील. लक्ष्मण माघारी आलेला चालेल, पण रामाची शपथ घेऊन सांगते, भरत माघारी आला तर मला भीती वाटते भरताची.
भरताच्या अंतःकरणात रामाविषयीच खूप प्रेम आहे. भरत 14 वर्ष कसा काढेल ठाऊक नाही मला. त्याची अवस्था काय होईल. तुम्ही जनक महाराजांच्या कानावरती घाला, काहीतरी करा म्हणावं. रात्र पुढं पुढं सरकली. दुसऱ्या दिवशी बैठक बसली मंडळी. दुसऱ्या दिवशी बैठक बसली. सगळे ज्येष्ठ माणसं आहेत. जनकजी आहेत, गुरुदेव वशिष्ठजी आहेत, शतानंदजी आहेत. सगळी ज्येष्ठ माणसं बसलेली. आणि रामजी म्हणतायत, सगळेच आपण या ठिकाणी आहात. एकीकडे मिथिला राजा विनाय आणि दुसरीकडे अयोध्या. दोन्ही ठिकाणी त्या नगरांचा, त्या देशांचा पालक नाहीये. काहीतरी करा, आपण माघारी निघायला हवं. गुरुदेव म्हणतायत, राम पण भरताचा विषय काय. रामजी म्हणतायत, भरत सांगेल तसं मी करेन म्हटलं ना. भरतजी आज उभा राहिले. मनात भावना आहे, सगळे ज्येष्ठ आहेत, कसं बोलू. भरतानी हात जोडले, म्हणाला इथं सगळी मोठी माणसं आहेत. महाराज जनकजी, गुरुदेव, शतानंद बाबा आहेत. तुमच्या सगळ्यांच्या पुढं मी बालक कसा बोलू. मला एवढं ठाऊक आहे की मी राम चरणांचा सेवक आहे, रामदादांचा सेवक आहे. रामदादांची सेवा एवढं एकच मला माहित आहे. रामदादांचं बालपणापासून माझ्यावर प्रेम आहे. रामदादा जे सांगतील ते मी करायला तयार आहे. पण माझ्या मनातली भावना मी कालच बोलून दाखवली आहे. आता नाही बोलणार. रामदादांनी सांगावं आणि मी करावं. रामदादांनी सांगावं आणि मी करावं. राम बोलू लागले, भरत, मी धर्माचा त्याग करून तुझ्या बरोबर अयोध्येला यावं असं म्हणतोस. भरता, पिताश्रींनी वचनाच्या साठी म्हणून प्राणत्याग केला. मी माघारी आलो तर कलंकित आयुष्य असेल माझं. 14 वर्ष अशी जातील भरत, काळजी करू नकोस. आणि भरत, तुझा माझ्यावरती प्रेम आहे ना. प्रेम आहे तर हे भरत प्रेम मागणी करत नाही. प्रेम समर्पित होऊन जात. प्रेम देत, प्रेम मागत नाही. भरत, जर प्रेम देत तर आज मला वचन दे भरत. मी सांगितल्याप्रमाणे, पिताजींच्या इच्छेप्रमाणे तुला माघारी जायचं आहे. 14 वर्ष राज्य तुला सांभाळावं लागेल. राजा म्हणून सांभाळू नकोस. तुझी इच्छा नाही ना. राज्य माझं आहे. मी तुझ्याकडे सोपवितो आहे. माझं राज्य समजून सांभाळ. पण तुला माघारी जावं लागेल भरत. भरतानं हात जोडले, दादा फार मोठी जबाबदारी देत आहे. ठीक आहे, विषाचा हा घोट सहन करीन मी. पण दादा, मला काहीतरी आधार द्या. काहीतरी आधार द्या. आधाराविना ते राज्य मी सांभाळू शकणार नाही. तुमचा शब्द मी मोडणार नाही दादा. तुम्ही म्हणताय ना, प्रेम मागणी करत नाही. प्रेम देतो तुम्हाला वचन. तुमचं राज्य सांभाळतो मी 14 वर्ष. पण रामदादा, 14 वर्ष उलटून गेल्यानंतर एक दिवस जरी तुम्ही उशीर केला तर हा भरत अयोध्येत जिवंत दिसणार नाही. अयोध्येत हा भरत जिवंत नाही दिसणार. हा भरत प्राणत्याग करेल. पुन्हा एकदा रामजीने आलिंगन दिलं. भरता, नाही रे उशीर करणार, काळजी करू नकोस. 14 वर्ष झाल्यानंतर मी अयोध्येला परत येईन, वचन देतो भरत. पण तुला माघारी जायचं आहे. ठीक आहे दादा, जातो मी माघारी. पण काहीतरी आधार द्या. आणि मंडळी, जड अंतःकरणाने, अश्रुपूर्ण नेत्रांनी भरताच्या जवळ आधार म्हणून रामजींनी आपल्या चरण पादुका दिल्या. चरण पादुका घेतल्या
चरण पादुका घेतल्या, आपलं मस्तक त्या चरण पादुकांवरती झुकविलं. भरतानी त्या चरण पादुका आपल्या मस्तकी धारण केल्या, मस्तकी धारण केल्या आणि परत निघण्याची तयारी आहे. अयोध्येला परत जातो आहे भरत. जाण्याच्या पूर्वी भरतजी म्हणाले, रामदादा, राज्याभिषेकाचं साहित्य आणलं होतं, त्याला काय करू? ऋषीवरांची परवानगी घेतली गेली. एका विहिरीकडे अंगुली निर्देश झाला. ते साहित्य त्या विहिरीमध्ये प्रतिष्ठापित केलं गेलं. ती विहीर पुष्करणी बनली. भरतकूप म्हणून आजही ती विहीर आम्हाला दर्शन देते आहे. आणि मस्तकावरती पादुका धारण करून, डोक्यावरती पादुका धारण करून भरत परत निघाला. अयोध्येची वाट चालू लागला. सगळ्यांनी रामजींचा निरोप घेतला होता. सगळ्यांनी रामजींचा निरोप घेतला होता. सगळ्या मातांनी निरोप घेतला. जनकजींनी निरोप घेतला. जानकी सुनैनाजी भेटल्या. एकमेकांना आलिंगन दिलं गेलं होतं. आणि मंडळी, परतीचा प्रवास सुरू झाला. बघा, पुन्हा भेट 14 वर्षांनी घडणार होती. परत निघाले होते. भरताच्या अंतःकरणात राम प्रेम दाटून आलं होतं. शत्रुघ्न सोबत सगळी अयोध्या डोळ्यात आसवांचे ओघळ घेऊन परत निघाले होते. भरताच्या मनात या क्षणी मात्र मांडवीचे शब्द उमटले अंतःकरणात. उर्मिलाजींना सोबत घेऊन आलो असतो तर भेट घडली असती. आता 14 वर्षांचा कालावधी, 14 वर्षाचा हा वनवास, 14 वर्षांचा वियोग. भरत रस्ता चालू लागला अयोध्येचा. एक एक मुक्काम करत अयोध्या जवळ येऊ लागली. अयोध्या जवळ आली. अयोध्या जवळ आली मंडळी. आणि भरताने अयोध्येत प्रवेश केला. राज्याची व्यवस्था लावली भरतानं. राज्याची व्यवस्था लावून भरत गुरुदेवांकडे गेला. अयोध्येच्या सिंहासनावरती रामचरण पादुका प्रतिष्ठापित केल्या गेल्या होत्या. त्या रामचरण पादुका र आणि म ही रामजींची 2 अक्षर होती की काय कुणास ठाऊक. बघा, रामजींचं राज्य समजून भरत राज्य केवळ पाहणार होता. मंत्र्यांना सगळी व्यवस्था समजावून सांगितली. शत्रुघ्नला मातांची सेवा करण्याची जबाबदारी देऊन अयोध्येत ठेवलं. आणि स्वतः भरत गुरुदेवांच्याकडे येऊन म्हणाला, गुरुदेव, अयोध्येमध्ये रामदादा नसताना माझं मन अयोध्येत रमणार नाही. इथंच अयोध्येच्या बाहेर नंदीग्रामी मी जाऊन निवास करावा म्हणतो आहे. आपण अनुज्ञा द्यावी, आपण परवानगी द्यावी. गुरुदेव म्हणाले, भरत, तू जे करशील तो धर्म आहे. भरत, तू करशील तो धर्म आहे. आणि मंडळी, 2 बंधू तिकडे वनवासात वनवास आणि 2 बंधू अयोध्येत वनवास. भरत नंदीग्रामी राहून अयोध्येचं राज्य बघू लागले होते. अयोध्येचं राज्य नंदीग्रामी भरतांच्या मार्गदर्शनाखाली शत्रुघ्नाच्या सोबतीनं सुरू झालं होता. गोस्वामीजी या ठिकाणी अयोध्या कांड संपन्न करतात. आणि अयोध्या कांड संपन्न करताना गोस्वामीजी शेवटी उद्घोषणा करतात, भरताचं चरित्र जो ऐकेल त्याला राम प्रेम मिळेल. जो सादर सुनाए श्री राम पद प्रेमो अवश्य होई भवरस बिरत. श्री राम पद प्रेमो
सर्वांना एक विनंती करतो आहे. आता रामकथा एका वेगामध्ये चालेल. राम राज्याभिषेकापर्यंत आपणाला जायचंय. तुमचे कान इकडं पूर्णतः असू द्या.